रेंज शोधतोय. अरे मेल्या गावा केलंस ना तू. हा. अरे मग पुण्यात एवढं निसर्ग वाढण ठेवला ना, तो बघ ना, रेंज कसली शोधत. बरोबर बोललास. हा. 1 कंडी मिळाली, 2, 3. अरे तुझ्या औषधचं घो. अरे पुढे हागन तरी. हा. अरे मुंबई करा, चल परवाकडे जाऊन येऊया. हा थांबा, चप्पल घालतो. चप्पल कित्याक होई, हायच घरा त्याचा. ते दगडी टोचतात. टाईल्स वर चालूची सवय ना तुमका. चल मेले. मम्मी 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 जीप मध्ये असता, हाय आहे असता. आय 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 आय. अरे आंबो खाऊचा. हो हो. त्या झाडापुढे राहू आणि वेचूक लाग. हा ठीक आहे. जड अरे येऊ बरोबर. मम्मी. अरे मम्मी. अरे समोरच राहुलस तू. तुका काय वाटला आंब्याच्या जागी धोंडोची काट्याला नुसते आंबे खाली येतले. अरे येडो की खुळ तू. चल चुनून लावूया. हा मम्मी. भावाशी हे बघ हे तिसरीच येला. काला हम्मा. हम्मा. अरे हे मुंबईकर खुळे गायक हम्मा बोलतात. इटम ना नुसती. हे भावाशी हम्मा गोट्यात असता आणि तुझी मम्मा घराकडे तबा घरीला. चा मम्मा. मम्मा. अरे मेले हाऊस. अरे का खायसून आणलंस? मुंबईवर सून. अरे तेव्हाच तो असो खुळ खायचो. काय नुसती इटम ना. वेलकम टू भांडूप अभिमन्यू. आली रे आली, आता तुझी बारी आली. अरे मेले मी फक्त नावाचं अभिमन्यू असय. या तुझ्या भांडूपच्या चाळीच्या चक्रव्यात अडकवलंस तू माका. अरे तू माका भांडूप स्टेशनाक येणार होता ना घेऊ. गावठी. हे गावठी कसला भावा, कसला भारी बोलतोय यार तू. मला ना तुमची मालवणी भाषा एकदम झाक आवडते. लय भारी. कसला मस्त बोलला, कडक. नाहीतर तू हा फक्त ना नावाचा मालवणी आहे. तूच भावा, तूच भावा. अरे भावा. भावा तू जाम भारी वाटलं. तू आला 1 नंबर. तूच खरा मालवणी माणूस. आणि हा बघ भावा तू आहे ना कमाल आहेस. पण आमचा परेश आहे ना यंदा पहिला आलाय कॉलेजमधून. भाला फेक. वा. सुजय, ऍक्शन स्पीक लाउडर दॅन वर्ड्स. ओ माय गॉड. आय विल शो यू. इंग्लिश. शपथ. वा बाय. 4था मजला. नीट बघ. 4.5. भाव शिन्नू. हा मी जरा ट्राय करू. बस काय. हा पण परेश पेक्षा नाही. हा असं खालीच. बा देवा महाराजा. अरे कुठे गेला? आई शपथ. ए बिल्डिंगला एवढे मजले पण नाहीत यार. नीरज चोप्रा. आणि मी चोप्रा. काका 2 लेस घेतले, 2 कुरकुरे, 1 थंडा, 1 जिरू आणि फ्रुटी. किती झाले? बाळांनो तुमची शाळा कोणती रे? इंग्लिश हायस्कूल. म्हणजे इंग्लिश मीडियम. बाळांनो तुमचे ना 69 झाले. हा यांचं असंच आहे. 69, 39, 49, 69. ह्याच्यामध्ये गडबड करतात. लास्ट टाइम 10 रुपये एक्स्ट्रा घेतले होते. हे नेहमीच करतात. हा बाळांनो देताय ना 69. किती रे? ए काय आला रे? हा कोण? आमचा मित्र आहे काका. हा म्हणजे हा सुद्धा इंग्लिश मीडियमच असणार. ए बाळा यांचे ना 69 झाले. तू देतोयस? ए भाऊ 69 म्हणजे किती प्लीज सांग ना. अरे 69 म्हणजे 69. ए तुझी शाळा कोणती रे? कुडाळकर हायस्कूल, मराठी माध्यमिक शाळा. द्या 69. ए भावा तूच. अरे तुलाच आमची काळजी रे भावा, तुलाच आमची काळजी.
अरे भावा एवढा कमाल आहेस तू. तुला एवढं कोणी शिकवलं रे? अरे ह्या सगळ्या माका माझ्या मित्रांनी शिकवल्या. अच्छा, कोण? निसर्ग गावी असता. हा. अरे मग एक काम कर ना भावा, अरे त्याला पण घेऊन ये ना आपल्या शहरात. अरे तो शहरातच होतो, पण हे शहरातल्या लोकांनी त्याला हकलवून लावल्याने. हं?